Hello friends, this is the third video on the elasticity. In previous two videos we have studied about all the basics of elasticity, which starts from the states of the matter, and some basic definitions which are related with the elasticity, like elastic body, plastic body, rigid body, then elasticity, plasticity, rigidity, deformation, deforming force, इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. त्याच्यानंतर आपण स्ट्रेस आणि स्ट्रेन हे दोन कन्सेप्ट पाहिले होते. द स्ट्रेस अँड स्ट्रेन, देन द टाइप्स ऑफ द स्ट्रेस, टाइप ऑफ द स्ट्रेन, then the ratio of the stress and strain, so that we are getting the four modulus or constants which are called as the modulus of elasticity. So this is what was about the elasticity up to this one. मित्रांनो, याच्या आधीचा जो व्हिडिओ होता तो खूप जास्त इम्पॉर्टंट आहे असं तुम्ही गृहीत धरा, बिकॉज त्याच्यामध्ये वी कम्स अक्रॉस द थ्री डिफरंट कॉन्स्टंट, यंग्स मॉड्युलस, बल्क मॉड्युलस and modulus of rigidity. So three constants which we have studied into that lecture. Now moving to the next two articles, next two remaining articles in this chapter, the stress versus strain relationship. हे एक आर्टिकल आपलं बाकी आहे आणि याच्यानंतर काही फक्त बेसिक फॉर्म्युलेज वगैरे बाकी आहे, तेवढे आपण आज बघून घेऊ. नाउ स्ट्रेस आणि स्ट्रेन रिलेशनशिप जो आहे, दॅट ग्राफ इज गिवन ऑन टू द स्क्रीन ओव्हर हियर. द स्ट्रेस वर्सेस स्ट्रेन रिलेशनशिप, इलास्टिक बिहेवियर ज्याला आपण म्हणू शकतो वायरचा. सो इन दिस ग्राफ एक्स ॲक्सिसवर वी हॅव प्लॉटेड द स्ट्रेन आणि वाय ॲक्सिसवर जो प्लॉट केलेला आहे तो स्ट्रेस आहे. अँड द ग्राफ इज कन्सिस्टिंग the different points which starts from O, then A, then B, C, and the last point is D over there. So typically this graph shows the five different nature, or it shows the different nature at the five different parts of the graph. So the first part is OA. See, OA is the straight line and which starts from the origin पासून सुरुवात होतोय आणि स्ट्रेट लाईन आहे. तर ओ ए हा जो पार्ट आहे, इट शोज द इलास्टिक लिमिट ऑफ द वायर. हा इलास्टिक लिमिट शो करतो. मीन्स वॉट, की अप टू द पॉईंट ए द स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. मीन्स तुम्ही स्ट्रेसची व्हॅल्यू वाढवा, स्ट्रेन वाढायला पाहिजे. इफ यू आर इन्क्रीजेस द स्ट्रेस, द व्हॅल्यू ऑफ द स्ट्रेन गोज ऑन इन्क्रीजेस. आणि मग आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलं होतं की इफ स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन असेल तर दॅट विल बी कॉल्ड ॲज द हुक्स लॉ. त्याला हुक्स लॉ म्हणत असतो. सो द रिजन ओ ए इज द इलास्टिक लिमिट विच ओबेज द हुक्स लॉ. तो हुक्स लॉ ओबे करणारा रिजन आहे ओ ए. देन एच्या पुढं काय होतं बघा आता मित्रांनो, की फर्दर इफ यू आर इन्क्रीजिंग द फर्दर लोड टू द वायर. ठीक आहे, आता बेसिकली हे एक्झाम्पल कसलं आहे ते लक्षात घ्या. द रबर वायर इज गिव्हन टू यू. एक रबर वायर तुम्हाला दिलेली आहे अँड यू आर इन्क्रीजिंग द लोड ऑन टू द रबर वायर स्लोली. तुम्ही त्या रबर वायरवर लोड वाढवत आहे. मग लोड वाढवल्यानंतर, लोड मीन्स अल्टिमेटली विच इज कॉल्ड ॲज द स्ट्रेस. स्ट्रेस वाढवल्यानंतर वायरमध्ये काहीतरी इलॉंगेशन व्हायला पाहिजे अँड दॅट इलॉंगेशन इज कॉल्ड ॲज द स्ट्रेन. मीन्स अल्टिमेटली यू कॅन से दॅट की इफ यू आर इन्क्रीजेस द स्ट्रेस देन द व्हॅल्यू ऑफ द स्ट्रेन इन्क्रीजेस ॲटोमॅटिकली. स्ट्रेस वाढवला की स्ट्रेनची व्हॅल्यू वाढायला पाहिजे. तर ओ ए पार्ट जो आहे, दॅट पार्ट ओ ए रिप्रेझेंट्स द हुक्स लॉ और इट रिप्रेझेंट्स द इलास्टिक लिमिट. मीन्स अप टू दिस पॉईंट, अप टू द पॉईंट ए द स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. स्ट्रेस आणि स्ट्रेन डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये असायला पाहिजे. नाऊ फ्रॉम पार्ट ए टू द पार्ट बी. आता एपासून बीपर्यंत काय होतं बघा, की एपासून बीपर्यंत इफ यू इन्क्रीजेस फर्दर द व्हॅल्यू ऑफ द स्ट्रेस, तुम्ही स्ट्रेसची व्हॅल्यू परत वाढवली. इफ यू इन्क्रीजेस द व्हॅल्यू ऑफ द स्ट्रेस देन स्ट्रेन इन्क्रीजेस बट नॉट ओबेईंग द हुक्स लॉ. ह्या रिजनमध्ये हुक्स लॉ ओबे होत नाही. मग आता हुक्स लॉ काय म्हणतो, स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. सिम्पली स्ट्रेस वाढवला की स्ट्रेन वाढेल, बट स्ट्रेस कमी केला की स्ट्रेन कमी पण व्हायला पाहिजे. बट इन दिस रिजन, इन द रिजन ए बी, तुम्ही स्ट्रेस वाढवला की स्ट्रेन वाढतो, बट स्ट्रेस कमी केला तर स्ट्रेनची व्हॅल्यू त्या प्रपोर्शनमध्ये कमी होत नाही की जी हुक्स लॉमध्ये होत असते. म्हणून हा जो रिजन आहे, एपासून बीपर्यंतचा जो रिजन आहे, याला म्हटलं जातं की दिस इज द रिजन विच डज नॉट ओबेज द हुक्स लॉ. हा हुक्स लॉ ओबे नाही करत. मग हा जो पॉईंट बी असतो, दिस पॉईंट बी इज कॉल्ड ॲज द इल्ड पॉईंट राईट नाव. याला इल्ड पॉईंट म्हटलं जात असतं. इल्ड पॉईंट मीन्स वॉट, की दिस इज द पॉईंट फ्रॉम वेअर द प्लास्टिक फ्लो बिगिन्स टू स्टार्ट इन द वायर. वायरमध्ये प्लास्टिक फ्लो यायला सुरुवात होते.
आता परत प्लास्टिक फ्लो म्हणजे काय, तर प्लास्टिक फ्लोसाठी तुम्हाला प्लास्टिकची डेफिनेशन पाहावी लागेल. प्लास्टिकवर काय होत होतं, वेन फोर्स इज अप्लाइड ऑन द प्लास्टिक इट शोज द चेंज इन इट्स शेप अँड साईज. वेन द फोर्स इज रिमूव्ड द प्लास्टिक रिगेन्स द ओरिजिनल शेप अँड साईज पार्शली. प्लास्टिकला ओरिजिनल शेप आणि ओरिजिनल साईज पार्शल अमाऊंटमध्ये परत मिळतो. आणि इथं बी पॉईंट जो आहे तिथून पुढं प्लास्टिक फ्लो सुरुवात होतो. मग प्लास्टिक फ्लोला सुरुवात होते म्हणजे थोडक्यात काय की वायर तुम्हाला स्ट्रेस अप्लाय केल्यानंतर स्ट्रेन शो करेल, बट स्ट्रेस रिमूव्ह केल्यानंतर, कमी केल्यानंतर स्ट्रेन त्या प्रपोर्शनमध्ये रिमूव्ह होणार नाही. म्हणजे प्लास्टिसिटी वायरमध्ये आता यायला सुरुवात होईल. सो दिस इज कॉल्ड ॲज द इल्ड पॉईंट ऑर दॅट पॉईंट बी इज कॉल्ड ॲज द प्लास्टिक फ्लो. मग हा जो प्लास्टिक फ्लो आहे हा वायरमध्ये आता परमनंट सेट होतो. परमनंट सेट म्हणजे काय की समजा तुम्ही काहीतरी XYZ मास वायरला लावला आणि 10 सेंटीमीटर लेंथ वायरची वाढलेली असेल. आता तुम्ही ते मास रिमूव्ह केलं की 10 सेंटीमीटर वाढलेली लेंथ पूर्ण 0 सेंटीमीटर व्हायला पाहिजे, बट ती तशी होत नाही. इट रिमेन्स 2 or 3 or 4 सेंटीमीटर इन द वायर. काही सेंटीमीटरपर्यंत लेंथ वायरमध्ये ॲज इट इज शिल्लक राहत असते. सो दिस इज द परमनंट सेट. दॅट मीन्स द plasticity or plastic flow is set into the wire permanently, therefore it is called as the permanent set. मग हा जो बी पासून सी पर्यंतचा जो रिजन आहे दॅट रिजन इज कॉल्ड ॲज द परमनंट सेट इन द वायर. मग आता सीच्या पुढं पण काय होत असतं बघा, सीच्या पुढं हळूहळू इफ यू आर इन्क्रीजेस द स्ट्रेस देन स्ट्रेन इन्क्रीजेस. स्ट्रेस वाढवला की स्ट्रेन वाढतो परत, ठीक आहे. बट होतं काय की स्ट्रेस वाढवल्यानंतर स्ट्रेन जो वाढणार आहे दॅट इन्क्रीज इन द स्ट्रेन इज नाऊ परमनंट इन द वायर. आता हा वायरमध्ये परमनंट राहतो. आणि ह्याच्या पुढं द फ्रॅक्चर्स आर इंट्रोड्यूस्ड इन टू द वायर. आता वायरमध्ये फ्रॅक्चर्स यायला सुरुवात होता, वायर कट व्हायला सुरुवात होते कुठे ना कुठे. सो दिस इज कॉल्ड ॲज द फ्रॅक्चर पॉईंट. तो जो पॉईंट डी दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर त्याला म्हटलं जात असतं फ्रॅक्चर और दॅट इज कॉल्ड ॲज द प्लास्टिक डिफॉर्मेशन. आता पॉईंट बी आणि डी मधला फरक काय बघा, पॉईंट बी जो आहे तिथं प्लास्टिक फ्लोला सुरुवात झाली होती. पॉईंट डी जो आहे हा आता प्लास्टिक डिफॉर्मेशन दाखवणारा पॉईंट आहे. हा मधला पॉईंट आहे कुठला तरी की वेअर द वायर शोज द प्लास्टिक डिफॉर्मेशन, मीन्स द डिफॉर्मेशन विच कॅनॉट बी रिस्टोर्ड राईट नाव बाय द वायर. आता वायरकडनं हे डिफॉर्मेशन परत पहिल्यासारखं होणार नाही आहे, म्हणून त्याला पॉईंट डी असं म्हटलं जात असतं. मग बियॉन्ड डी काय व्हायला पाहिजे बघा. आता परत बियॉन्ड डी इफ यू इन्क्रीजेस द स्ट्रेस ऑन टू द वायर, बियॉन्ड डी, डीच्या पुढेही तुम्ही जर स्ट्रेस वाढवला तर स्ट्रेन वाढेल किंवा वायर विल ब्रेक ॲट एनी टाईम. वायर कुठल्याही क्षणाला ब्रेक होऊ शकते. द वायर विल ब्रेक ॲट एनी टाईम. सो दिस इज व्हॉट वॉज द इम्पॉर्टंट वन. तुम्हाला नीट किंवा जेईच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा CETच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर गेला तुम्ही तर हे जे पार्ट्स आहे हे नीट लक्षात ठेवा. म्हणून मी ग्राफमध्ये फक्त पार्ट्स मेन्शन केलेले आहे की ओ पासून ए पासून बी, पॉईंट बी सी, पॉईंट डी, काय ते इंडिव्हिज्युअली काय रिप्रेझेंट्स करतात तेवढंच फक्त आपण इथं इम्पॉर्टंट घेतलेलं आहे. सो दिस इज व्हॉट वॉज अबाउट द स्ट्रेस व्हर्सेस स्ट्रेन रिलेशनशिप ऑन टू द इलास्टिक वायर. ह्याच्या पुढे 2-3 छोटेसे कन्सेप्ट होते. नाऊ मुव्हिंग टू द स्लाइड नंबर 2. छोटे कन्सेप्ट कोणते बघा. वन इज द ब्रिटल. एक टर्मिनॉलॉजी इंट्रोड्यूस केली जाते, ब्रिटल सबस्टन्सेस. ब्रिटल सबस्टन्सेस म्हणजे काय, द सबस्टन्सेस विच ब्रेक्स विदिन द इलास्टिक लिमिट्स. इलास्टिक लिमिटच्या आतच ते सबस्टन्सेस ब्रेक व्हायला सुरुवात होतात. दोज आर कॉल्ड ॲज द ब्रिटल. एक्झाम्पल पाहायचं असेल तर ग्लास, ठीक आहे. ग्लासला फोडल्यानंतर किंवा ग्लास पडला तर तो फुटतो. इलास्टिसिटी ग्लासमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे तो सस्टेन नाही करू शकत स्वतःला. सो दॅट मटेरियल इज कॉल्ड ॲज द ब्रिटल मटेरियल. The substances which breaks under the elastic limit are called as the brittle. Then ductile or ductility. Ductile means what? The substances which can be lengthened. असे सबस्टन्सेस की ज्यांची आपण लेंथ वाढवू शकतो. फॉर एक्झाम्पल मेटल रॉड, मेटल, ठीक आहे. लोखंड ज्याला तुम्ही म्हणू शकतात. भट्टीमध्ये पाहिलं असेल तुम्ही तर बघा लोखंड तापवलं जातं आणि तापवल्यानंतर त्याला पाहिजे तसं मोल्ड केलं जात असतं, पाहिजे तशा शेपमध्ये त्याला कन्व्हर्ट केलं जात असतं. सो द सबस्टन्सेस विच कॅन बी लेंथन, ज्यांची लेंथ वाढवली जाऊ शकते त्यांना डक्टाईल असं म्हटलं जात असतं. अँड द सबस्टन्सेस विच कॅन बी कन्व्हर्टेड इन टू द थिन शीट्स, ज्यांना थिन शीट्समध्ये कन्व्हर्ट केलं जाऊ शकतं त्यांना मालिएबल म्हणतात. मग परत त्याच्यात आयर्न येत असतो. आयर्नला तुम्ही बघा लोखंडाला तापवलं आणि नंतर ठोकलं की ज्या पद्धतीचं आपल्याला लोखंड पाहिजे त्या पद्धतीचा शेप त्याच्यापासून आपल्याला मिळवता येत असतो. सो दिस इज व्हॉट वॉज कॉल्ड ॲज द मालिएबल. सो दिज आर द 3 डिफरंट टर्मिनॉलॉजीज ओव्हर देअर. ह्या पण पाठ करून ठेवा. आणि एक लास्ट
छोटासा टॉपिक आपला बाकी आता इलॅस्टिसिटीमधला, की दीज आर व्हॉट वॉज सम फॉर्म्युलेज की जे तुम्हाला नीट JEE CET कुठं पण याच्यावर फॉर्म्युलाज तुम्हाला येऊ शकतो. तर पहिला फॉर्म्युला आहे स्ट्रेन एनर्जी. ॲक्च्युली सगळेच फॉर्म्युले स्ट्रेन एनर्जीचे. पहिला फॉर्म्युला कोणता आहे बघा, वर्क डन W इज इक्वल टू हाफ मल्टिप्लाइड बाय लोड मल्टिप्लाइड बाय एक्सटेन्शन. हा वर्डमध्ये फॉर्म्युला आहे, त्याच्या खाली मी तो मॅथमॅटिकल याच्यात लिहिलेला आहे. W इज इक्वल टू हाफ इंटू FL. F म्हणजे लोड, L म्हणजे एक्सटेन्शन. आता हे स्ट्रेन एनर्जी म्हणजे काय, परत इथे एक्झाम्पल वायरचंच दिलेलं आहे तुम्हाला. वायर दिलेली आहे, त्याला मास तुम्ही अटॅच करताय, लेंथ त्याची वाढते, मग कोणते कोणते पॅरामीटर त्याचे द्यायला पाहिजे. तिसरा फॉर्म्युला तोच आहे, वर्क डन पर युनिट व्हॉल्यूम. त्याचा फॉर्म्युला आहे हाफ मल्टिप्लाइड बाय स्ट्रेस मल्टिप्लाइड बाय स्ट्रेन. त्याच्यानंतर परत स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. हा फॉर्म्युला दोन वेगवेगळ्या फॉर्ममध्ये लिहिला जातो, एक स्ट्रेसच्या फॉर्ममध्ये आणि एक स्ट्रेनच्या फॉर्ममध्ये. फॉर्म्युला नंबर 4 जो आहे हा स्ट्रेनच्या फॉर्ममधला फॉर्म्युला आहे, आणि फॉर्म्युला नंबर 5 जो आहे हा स्ट्रेसच्या फॉर्ममधला फॉर्म्युला दिलेला आहे. सो दिस इज व्हॉट वॉज अबाउट द इलॅस्टिसिटी. आता ॲक्च्युली सिलेबसमध्ये तुम्ही जर पाहिलं तर हे मोठं डेरिवेशन आहे दिलेलं तुम्हाला इलॅस्टिसिटीमध्ये. त्याच्यानंतर आधीचं पण आर्टिकल जे आहे ते बऱ्यापैकी मोठं आहे, पण आपल्याला तुमच्या दृष्टिकोनातून इतकं डीपमध्ये तुम्हाला जायची गरज नाही आहे. नीट JEE CETमध्ये तुम्हाला हा जो वाय दिसतो आहे यंग्स मॉड्युलस, याची व्हॅल्यूसुद्धा पाठ करून ठेवावं लागेल. mgL/πr²L. ती पुट करूनसुद्धा वेगवेगळे फॉर्म्स तुम्हाला इथं मिळवता येतात, किंवा वेगवेगळे पॅरामीटर्स तुम्हाला फाइंड आउट करायला लावले जाऊ शकतात. ठीक आहे. सो दिस इज व्हॉट वॉज अबाउट द इलॅस्टिसिटी फ्रेंड्स. नाऊ दुसरं चॅप्टर आपण आजपासूनच सुरू करू, त्याचा पण व्हिडिओ मी आजच टाकेल. आणि दुसरं जे चॅप्टर आपण घेऊ ते पेपर सेकंडमधलं घेऊ. मे बी इलेक्ट्रोस्टॅटिक्स ऑर त्याच्या पुढचे जे पण चॅप्टर्स असतील त्याच्याबद्दल घेऊ. कदाचित ॲटम्स मॉलिक्यूल न्यूक्लिआय किंवा सेमीकंडक्टर अशापैकी पण एखादं घेऊ शकतो. सो टिल देन, बाय बाय.